नमस्कार। आज आम्ही ह्या व्हिडिओत लिंब्या कढी करच पळोवया। ही कढी एकदम कमी टाइमा भितर कमीत कमी इंग्रेडिएंट्स यूज करून करच्या जाता। ही कढी करच्या कितकी जाय म्हण पळोवन घेवया। लिंबू 3 ते 4 हिरवी मिरसांग, 1 कप वली सोय आणि रुचीपुरती मीठ। ही कढी करच्याक पहिली एक चटणी वाटून घेवका। मिक्सरात सोय आणि वली मिरसांग घालका। आणि थोडेशे उदक घालून गंध चटणी वाटून घेवका। कढी करच्याक चटणी रेडी आसा। आता ह्या वाटील सोयेचो पिळून रोस काढून घेवका। एक आयदनात मस्लिन नाजाल्यार कॉटनच कपडो घालून घेवका। तातूंत वाटील चटणी घालका। मिक्सर धुवन ताजे उदक बी घालून घेवका। आणि आता कपडे घट्ट पिळून सोय रोस काढून घेवका। रोस पिळून झाल्यानंतर परत त्या सोयेत आणि थोडे उदक घालून अनेक पटी पिळून घेवका। कढी खूप दाट दिसल्यार नाजाल्यार सोयेत आणि दूध आसशी दिसल्यार परत उदक घालून अनेक पटी पिळून घेवका। रोस समा पिळून जाले की आता तातूंत अर्ध लिंब्या रोस घालका। कढी खूप ठीक जालेशी दिसल्यार नाजाल्यार आनी लिंब्या रोस जाय जाल्यार पुराय 1 लिंब्या रोस पिळ्ळ्या बी जाता। आता लास्ट कडेक पावश तितली मीठ घालका आणि मीठ बरेकन मिक्स करून घेवका। या कडेक फडण्याची बी गरज ना, ही अशीच हुनहुन चिता बरोबर जेवच्याक खूप बरी लागता। अगदी कमी टाइमात आणि अगदी कमी सामानात जावची लिंब्या कढी रेडी आसा। तुम्ही बी हे कढी घरात ट्राय करा। कशी लागली पण आम्ही कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।